स्वागत आहे तुमचं सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण बघणार आहोत इयत्ता 10वीचा 2.6 वर्ल्ड हेरिटेज जागतिक वारसास्थळे। ओके, अतिशय छान असा लेसन आहे। यातून आपल्याला हे कळतं की जे आपली ऐतिहासिक गोष्टी आहेत त्याची आपण काय केली पाहिजे तर काळजी घेतली पाहिजे, कारण त्यांचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे। तो आपला इतिहास आहे आणि तो आपण काय केला पाहिजे तर जोपासला पाहिजे। चला तर मग सुरू करूया वर्ल्ड हेरिटेज। बघा आता वर्ल्ड हेरिटेजचे काय सुंदर चित्र आपल्याला दिसत आहेत, तर याचा आपण अंदाज घेऊ शकतो। आता इथे नंबर 1 ची जी आहे ती वेरूळ येथील लेणी आहे, कैलास लेणी ज्याला म्हणतो आपण। हे ओपेरा हाऊस, त्यानंतर हे आहेत आपण त्याला म्हणतो पिरॅमिड्स, आणि हा एक नॅचरल जागा ती आहे। छान अशा प्रकारचे वर्ल्ड साइट्स असतात। चला सुरू करूया वर्ल्ड हेरिटेज। वर्ल्ड heritage site is a site determined by the United Nations Educational, Scientific and Cultural Organizations to have significant cultural or natural importance to humanity। आता हे जे काही युनायटेड नेशन्स एज्युकेशनल सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन आहे त्याचं शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणतात युनेस्को। तर हे जागतिक वारसा स्थळ वर्ल्ड हेरिटेज साईट जे असतात त्यांना निश्चित करण्याचं काम कोण करतं? युनेस्को करतं। आणि हे जे काही निश्चित केलेले जे काही साईट असतात त्यांना काय असते? कल्चरल आणि नॅचरल इम्पॉर्टन्स असतं। म्हणजे मानवजातीच्या दृष्टिकोनातून ह्या ज्या जागा असतात त्या कशा असतात तर कल्चरल म्हणजे आपण त्याला म्हणतो सांस्कृतिक आणि नैसर्गिक, नॅचरल। कल्चरल म्हणजे सांस्कृतिक आणि नॅचरल म्हणजे नैसर्गिक, या दोन्ही बाबींसाठी ते मानवजातीसाठी काय तर महत्त्वाच्या त्या साईट्स असतात। ॲज सच द साईट्स आर प्रोटेक्टेड अँड मेंटेन बाय द इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम। आणि ह्या ज्या अशा साईट्स असतात त्यामुळे ह्या ज्या साईट असतात त्यांना काय केलं जातं तर प्रोटेक्ट म्हणजे त्यांचं संरक्षण आणि मेंटेन म्हणजे त्यांची देखभाल ही करण्याचं काम कोण करतं? वर्ल्ड हेरिटेज, इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम म्हणजे आंतरराष्ट्रीय जागतिक जे प्रोग्राम आहे कार्यक्रम तो काय करतो? याला प्रोटेक्ट अँड मेंटेन करण्याचं काम करतो। आणि हे जे इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम आहे विच इज ॲडमिनिस्टर्ड बाय द युनेस्को वर्ल्ड हेरिटेज कमिटी, आणि ही जी काही इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम आहे त्याला ॲडमिनिस्टर ते म्हणजे त्याची देखरेख करण्याचं काम कोण करतं तर युनेस्कोची जी कमिटी आहे वर्ल्ड हेरिटेज कमिटी ती त्याचं देखभाल करण्याचं काम किंवा त्याला ॲडमिनिस्टर करण्याचं काम हे याच्याकडून केलं जातं। ॲडमिनिस्टर म्हणजे प्रशासित करणं, देखरेख करण्याचं काम त्याच्याकडून केलं जातं। कोणाकडून? युनेस्कोचं वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडून। पुढे बघा काय दिलं आहे, बिकॉज वर्ल्ड हेरिटेज साइट्स आर प्लेस्ड that are significant culturally and naturally, they vary in type and include forest, lakes, monuments, buildings and cities। इथे आता आपल्याला असं दिसतंय की सांस्कृतिक आणि नैसर्गिक दृष्टिकोनातून जे काही लक्षणीय असणारे ठिकाणं आहेत त्यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश होत असल्यामुळं त्यांच्या प्रकारात आपला विविधता आढळून येते। म्हणजे दे व्हेरी इन टाईप आणि वेळ प्रकारचे आपल्याला ते दिसून येतात। म्हणून यात आपण काय करू शकतो? फॉरेस्ट अरण्य, लेक्स म्हणजे सरोवर, त्यानंतर मोन्युमेंट्स म्हणजे स्मारक जे असतात, बिल्डिंग्स म्हणजे इमारती आणि सिटीज यांचा समावेश त्यामध्ये होतो। वर्ल्ड हेरिटेज साइट्स कॅन ऑल्सो बी अ कॉम्बिनेशन ऑफ बोथ कल्चरल अँड नॅचरल एरियाज। फॉर एक्झाम्पल माउंट हंगशन इन चायना इज अ साइट with significance to human culture because it played a role in historical Chinese art and literature। ही जागतिक वारसा स्थळ वर्ल्ड हेरिटेज साईट असतात, यामध्ये या स्थळांमध्ये सांस्कृतिक आणि नैसर्गिक अशा दोन्ही गोष्टींचा समावेश झालेला असू शकतो। ओके, फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ चीनमधील जे काही माउंट हँगशन हे ठिकाण आहे, ओके, इज अ साईट, ते एक प्रकारचं काय तर साईट आहे किंवा मग ते ठिकाण आहे विथ सिग्निफिकन्स टू ह्युमन कल्चर। त्याचं एक महत्त्व कशासाठी आहे तर ते हे ठिकाण सांस्कृतिक दृष्ट्या ते कसं आहे तर महत्त्वाचं आहे, म्हणजे मानवाची जी संस्कृती आहे त्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं आहे। कारण बिकॉज इट प्लेड अ रोल इन हिस्टॉरिकल चायनीज आर्ट अँड लिटरेचर। कारण काय तर ऐतिहासिक काळात चीनी कला आणि साहित्यामध्ये त्याची उल्लेखनीय भूमिका होती। The mountain is also significant because of its physical landscape characteristics।
हा जो माउंटेन आहे, हा जो पर्वत आहे तो सुद्धा कसा आहे, खूप महत्त्वपूर्ण असा आहे. कारण काय तर बिकॉज ऑफ इट्स फिजिकल लँडस्केप कॅरेक्टरिस्टिक, त्याचं जे भौगोलिक अशा प्रकारचं लँडस्केप आहे किंवा मग स्थळ सौंदर्य आहे, त्यामुळे त्याला काहीतरी एक वैशिष्ट्यपूर्ण तो पर्वत आपला सांगता येतो. हिस्ट्री ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स. आता जागतिक वारसा स्थळांचा इतिहास. Although the idea of protecting cultural and natural heritage sites around the world began in the early 20th century, momentum of its actual creation was not until the 1950s. हे जर ही काय जर द आयडिया ऑफ प्रोटेक्टिंग कल्चरल्स म्हणजे जगभरातील ज्या काही कल्चरल म्हणजे सांस्कृतिक आणि नॅचरल हेरिटेज आहेत, नैसर्गिक वारसा स्थळ आहेत, त्यांना काय करणं, संरक्षण अराउंड द वर्ल्ड म्हणजे जगभरातील त्यांना काय करणं तर प्रोटेक्ट करणं म्हणजे काय, त्यांना संरक्षित करण्याची जी कल्पना आहे, ओके, बिगन इन द अर्ली 20th सेंचुरी म्हणजे 20व्या शतकाच्या सुरुवातीला ही अस्तित्वात आली. मोमेंटम फॉर इट्स ॲक्च्युअल क्रिएशन वॉज नॉट अंटिल द 1950s. मात्र 1950 सालापर्यंत ती प्रत्यक्षात यायला चालना मिळाली नव्हती. In 1954, Egypt started plans to build the Aswan High Dam to collect and control water from the Nile River. 1954 मध्ये काय झालं तर इजिप्तने प्लॅन बनवला कशाचा, एक अस्वान हाय डॅम बनवण्याचा. कशासाठी, टू कलेक्ट अँड कंट्रोल वॉटर म्हणजे पाणी नियंत्रित करण्यासाठी आणि त्याला अडवण्यासाठी एक अस्वान हाय धरण बांधण्याची त्यांनी योजना बनवली होती. कशावर, फ्रॉम द नाईल रिव्हर म्हणजे नाईल नदीच्या पाण्यावर. द इनिशियल प्लॅन फॉर द डॅम्स कन्स्ट्रक्शन वुड हॅव फ्लुडेड द व्हॅली कंटेनिंग द अबू सिम्बल टेम्पल्स अँड स्कोर्स ऑफ एन्शियंट इजिप्तियन आर्टिफॅक्ट्स. धरण बांधण्याच्या मूळ योजनेमुळे अबू सिम्बलचे जे मंदिर आहेत आणि असंख्य प्राचीन इजिप्तिशियन कलाकृती स्थित असलेली दरी पाण्याखाली जाणार होती. टू प्रोटेक्ट द टेम्पल्स अँड आर्टिफॅक्ट्स, युनेस्को लॉन्च अन इंटरनॅशनल कॅम्पेन इन 1959 दॅट कॉल्ड फॉर द डिसमॅन्टलिंग अँड मूवमेंट ऑफ द टेम्पल्स टू हाय ग्राउंड्स. ही मंदिरे आणि कलाकृती संरक्षित करण्यासाठी युनेस्कोने 1959 मध्ये एक आंतरराष्ट्रीय मोहीम राबवली. ओके, आणि त्याद्वारे काय केलं तर त्यांनी काय केलं तर मंदिरे जी आहे ती उतरवून एका उंच ठिकाणी स्थलांतरित करण्यात आली. डिसमॅन्टलिंगचा अर्थ होतो बघा इथे, आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो पुलिंग डाऊन. ओके, सुटं करणं किंवा उतरवणं. द प्रोजेक्ट कॉस्ट अँड एस्टिमेटेड $80 millions, 40 millions of which came from 50 different countries. आता या प्रकल्पाचा अंदाजे खर्च किती होता, $80 मिलियन इतका झाला, ज्यातले $40 मिलियन हे 50 जे वेगवेगळ्या प्रकारचे देश होते त्यांच्याकडून जमा झाले होते. बिकॉज द प्रोजेक्ट सक्सेस, युनेस्को अँड द इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साइट इनिशिएटेड अ ड्राफ्ट convention to create an international organization responsible for protecting cultural heritage. आता हा प्रोजेक्ट एकदा सक्सेसफुल झाल्या कारणाने काय केलं, युनेस्को आणि इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साइट्स जे काही आंतरराष्ट्रीय स्मारके आणि स्थळे परिषद आहे त्यांनी काय केलं तर यांनी सांस्कृतिक वारसा स्थळांचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेण्यासाठी त्यांनी काय केले तर एक आंतरराष्ट्रीय संस्था निर्माण करण्यासंबंधीचा मसुदा तयार केला. Shortly thereafter, in 1965, a White House conference in United States called for a World Heritage Trust to protect historic and cultural sites, but to also protect the world's significant natural and scenic sites. Shortly thereafter, in 1965, त्यानंतर लवकरच 1965 मध्ये ओके व्हाईट हाऊस एका अमेरिकेत एका व्हाईट हाऊस परिषदेमध्ये ओके व्हाईट हाऊस कॉन्फरन्स इन द युनायटेड स्टेट अमेरिकेमध्ये कॉल्ड फॉर अ वर्ल्ड हेरिटेज ट्रस्ट. त्यांनी काय केलं तर जागतिक वारसा विश्वस्त संस्था वर्ल्ड हेरिटेज ट्रस्टची काय केली तर स्थापना करण्याची मागणी त्यांनी केली. टू प्रोटेक्ट हिस्टॉरिक अँड कल्चरल साइट्स बट टू
ऑल्सो प्रोटेक्ट द वर्ल्ड सिग्निफिकंट नॅचरल अँड सायनिक साइट्स. आणि या ज्या अंतर्गत काय होईल तर ऐतिहासिक स्थळाबरोबरच जगातील ज्या महत्त्वाच्या आणि निसर्गरम्य अशी स्थळं आहेत त्यांचंही संरक्षण करण्यात येईल असा त्यांचा मानस होता. फायनली इन 1968 द इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर डेव्हलप्ड सिमिलर goals and present them at the United Nations Conference on Human Environment in Stockholm, स्वीडन इन 1972. अखेर शेवटी काय केलं तर 1968 साली जी की आंतरराष्ट्रीय निसर्गरक्षक संघटना आहे किंवा संघ आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर, यांनी काय केली त्यासाठी एक तत्सम उद्दिष्ट तयार केली. सिमिलर गोल्स त्यांनी बनवले आणि 1962 साली जे 1962 मध्ये जे स्वीडनमधील जे स्टॉकहोम येथे मानवी पर्यावरण विषयावरील संयुक्त राष्ट्र परिषद झाली त्यामध्ये त्यांनी ते सादर केलं. फॉलोइंग द प्रेझेंटेशन ऑफ दीज गोल्स द कन्झर्वेशन concerning the protection of world cultural and natural heritage was adopted by the UNESCO's General Conference on November 16, 1972. आता हे उद्दिष्टांचं सादरीकरण झाल्यानंतर युनेस्कोच्या त्या सर्वसाधारण परिषदेने 1972 मध्ये या दिवशी जागतिक सांस्कृतिक व नैसर्गिक वारसा संरक्षणाचा म्हणजे प्रोटेक्शन ऑफ वर्ल्ड कल्चरल अँड नॅचरल हेरिटेज जनरल कॉन्फरन्स इथे त्यांनी स्वीकार केला. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी म्हणजे जागतिक वारसा समिती. टुडे द वर्ल्ड हेरिटेज कमिटी इज द मेन ग्रुप रिस्पॉन्सिबल फॉर इस्टॅब्लिशिंग विच साइट्स will be listed as a UNESCO World Heritage Site. आज जी युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये कोणती ठिकाणे समाविष्ट केली जावीत याचे प्रमुख अधिकार जागतिक वारसा समिती म्हणजेच द वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडे आहेत. द कमिटी मीट्स once a year and consists of representatives from 21 state parties that are elected for 6-year terms by the World Heritage Center's General Assembly. या कमिटीची बैठक ही वर्षातून एकदा होते and consist of representatives from 21 state parties that are elected for 6 years term by the World Heritage Center's General Assembly. आणि त्यामध्ये जे काही जागतिक वारसा केंद्राच्या सर्वसाधारण कायदेमंडळाने सभेने ज्याला आपण वर्ल्ड हेरिटेज सेंटर्स जनरल असेंब्ली 6 वर्षाच्या कालावधीसाठी निवडलेले 21 राज्य पक्षांच्या प्रतिनिधींचा त्यामध्ये समावेश असतो. द स्टेट पार्टीज आर देन रिस्पॉन्सिबल फॉर आयडेंटिफाईंग अँड नॉमिनेटिंग न्यू साइट्स विदिन देअर टेरिटरी टू बी कन्सिडर्ड फॉर इन्क्लुजन ऑन द वर्ल्ड हेरिटेज साइट. आपापल्या प्रदेशातील नवीन स्थळे शोधून त्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी विचार केला जावा यासाठी नामांकन आणि किंवा मग नामनिर्देशन करण्याची जबाबदारी या राज्य पक्षांचीच असते. बिकम अ वर्ल्ड हेरिटेज साइट. तर जागतिक वारसा स्थळ कसे ठरते या संदर्भातची माहिती यामध्ये आपण अभ्यासणार आहोत. देअर आर 5 स्टेप्स इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साइट. जागतिक वारसा स्थळ ठरवण्याचे 5 टप्पे आहेत. द फर्स्ट ऑफ विच इज फॉर अ कंट्री ऑर साइट ऑर स्टेट पार्टी टू टेक अन इन्व्हेंटरी ऑफ इट्स सिग्निफिकंट कल्चरल अँड नॅचरल साइट. प्रथम टप्पा म्हणजे एखाद्या देशाने किंवा राज्यपक्षाने आपल्याकडील लक्षणीय म्हणजे सांस्कृतिक व नैसर्गिक स्थळांची संपूर्ण यादी तयार करणे. दिस इज कॉल्ड द टेंटेटिव्ह लिस्ट. याला एक तात्पुरती यादी म्हणतात. टेंटेटिव्ह म्हणजे तात्पुरती. अँड इट इज इम्पॉर्टंट बिकॉज नॉमिनेशन्स टू द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट विल नॉट बी कन्सिडर्ड अनलेस द नॉमिनेटेड साइट वॉज फर्स्ट इन्क्लुडेड ऑन द टेंटेटिव्ह लिस्ट. ही यादी अतिशय महत्त्वाची असते कारण काय तर एखाद्या नामांकित स्थळाचा जर प्रथम या प्रायोगिक यादीमध्ये समावेश केलेला नसेल तर जागतिक वारसा यादीसाठीच्या नामांकनामध्ये त्या गोष्टीचा त्या प्लेसचा विचार केला जात नाही. नेक्स्ट त्यानंतर कंट्रीज आर देन एबल टू सिलेक्ट साइट्स फ्रॉम देअर टेंटेटिव्ह लिस्ट टू बी इन्क्लुडेड ऑन अ नॉमिनेशन फाईल.
त्यानंतर काय होतंय तर प्रत्येक देश आपल्या प्रायोगिक म्हणजे तात्पुरत्या यादीतून नामांकन फाईलमध्ये समाविष्ट करण्यासाठी काही स्थळे निवडतो. द थर्ड स्टेप इज अ रिव्ह्यू. तिसरा जो टप्पा आहे तो आहे रिव्ह्यूचा म्हणजे परीक्षणाचा. ऑफ द नॉमिनेशन फाईल्स, ज्या फाईल नॉमिनेशन केलेल्या असतात त्या फाईलचं रिव्ह्यू करण्याचं किंवा मग त्याचं परीक्षण करण्याचं. बाय, आणि हे रिव्ह्यू करणं कोण करतं तर बाय 2 ॲडवायझरी बॉडीज consisting of the International Council on Monument and Sites and the World Conservation Union who then make recommendation the World Heritage Committee. 2 सल्लागार समित्या कुठल्या तर एक आहे इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट अँड साईट, ज्याला आपण म्हणतो जागतिक स्मारके व स्थळे परिषद, आणि वर्ल्ड हेरिटेज कमिटी जागतिक संरक्षण संघ. हे ज्या 2 सल्लागार समित्या आहेत या काय करतात तर त्या फायलींचं परीक्षण करतात आणि जागतिक वारसा स्थळ समितीकडे आपल्या शिफारशी पाठवतात. रिकमेंडेशन म्हणजे शिफारशी ते पाठवतात कोणाकडे? वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडे. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स वन्स अ इयर टू रिव्ह्यू these recommendations and decide which site will be added to the World Heritage List. आता जागतिक वारसा समिती म्हणजे वर्ल्ड हेरिटेज कमिटी ही काय होते तर आपल्या वार्षिक बैठकीत म्हणजे वर्षातून एकदा ते भेटतात आणि आपल्या वार्षिक बैठकीत या शिफारशींचे जे काय चे अवलोकन करतात आणि कोणती स्थळं ही जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करता येतील हे ते ठरवत असतात. द फायनल स्टेप इज टू बिकम अ वर्ल्ड हेरिटेज साईट इज डिटरमाइनिंग वेदर ऑर नॉट अ नॉमिनेटेड साईट मीट ॲट लिस्ट 1 of 10 सिलेक्शन क्रायटेरिया. आता शेवटची स्टेप कशासाठी? वर्ल्ड हेरिटेज बनण्यासाठीची. ती म्हणजे काय तर प्रस्तुत जे नामांकित स्थळ आहे हे 10 निकषांपैकी किमान एक निकष पूर्ण करते की नाही हे तपासणं. इफ द साईट मीट्स दीज क्रायटेरियाज इट कॅन बी इन्स्क्राइब्ड ऑन द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. या स्थळानं जर निकष पूर्ण केले तर जागतिक वारसा यादीमध्ये तिचं नाव नोंदवल्या जातं. त्यानंतर आहे वन्स अ साईट गोज थ्रू दिस प्रोसेस अँड इट्स चोजन. एकदा का ते स्थळ जे स्थान आहे ते या संपूर्ण प्रक्रियेतून निवडलं गेलं, ओके, इट रिमेन द प्रॉपर्टी ऑफ द कंट्री ऑन हुज टेरिटरी इट सीट्स बट इट ऑल्सो बिकम कन्सिडर विदिन द इंटरनॅशनल कम्युनिटी. एकदा हे निवडल्या गेल्यानंतर जागतिक वारसा स्थळ म्हणून निवडल्या गेल्यानंतर ते ज्या देशाची ती मालमत्ता आहे ती त्या देशाची राहतेच, परंतु आंतरराष्ट्रीय समुदायाचाही महत्त्वपूर्ण भाग म्हणून ते गणल्या जातं. टाइप्स ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स. आता जागतिक वारसा स्थळांचे प्रकार. ॲज ऑफ 2009 देर आर 890 वर्ल्ड हेरिटेज साइट्स दॅट आर लोकेटेड इन 148 कंट्रीज. 2009 पर्यंत जी गणना केली आहे त्यामध्ये 148 देशांमध्ये स्थित असलेली एकूण 890 जागतिक वारसा स्थळं आहेत. 890 वारसा स्थळं आहेत 148 कंट्रीजमध्ये. कुठल्या आकडेवारीनुसार? 2009च्या गणनेनुसार. 689 ऑफ दीज साइट्स आर कल्चरल अँड include places like the Sydney Opera House in Australia and the Historic Center of Vienna in Austria. त्यातील जी 689 साइट्स आहेत ती काय तर कल्चरल म्हणजे सांस्कृतिक आहेत, ज्यामध्ये आपण एक्झाम्पल घेऊ शकतो. एक्झाम्पल दिलं बघा त्यांनी. ॲट इन्क्लूड प्लेस लाईक सिडनीचं जे ओपेरा हाऊस आहे ते असेल, ऑस्ट्रेलियामधील ओपेरा हाऊस जे सिडनीमध्ये आहे त्याचा समावेश इथे होतोय. अँड द हिस्टॉरिक सेंटर ऑफ व्हिएना, आणि हिस्टॉरिक एक ऐतिहासिक केंद्र आहे ऑस्ट्रेलियातील व्हिएना येथे त्याचाही त्यामध्ये समावेश होतो. 176 आर नॅचरल अँड फीचर सच लोकेशन्स ॲज द US येलोस्टोन अँड ग्रँड कॅनॉय नॅशनल पार्क. आता एकंदरीत 176 ही नैसर्गिक ठिकाणं आहेत, उदाहरणार्थ अमेरिकेतील येलोस्टोन आणि ग्रँड कॅनन नॅशनल पार्क. 25 ऑफ द वर्ल्ड हेरिटेज साइट्स आर कन्सिडर मिक्स, आणि जवळपास 25 जी काही स्थळं आहेत ती काय करतात तर संमिश्र म्हणून ओळखली जातात. दॅट इज नॅचरल अँड कल्चरल. नैसर्गिक आणि कल्चरल जे पेरूचं माचू पिचू हे त्यापैकी एक आहे. संमिश्र वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये येईल ते. इटली हॅज द हायेस्ट नंबर ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स विथ 44. इटलीमध्ये सर्वाधिक म्हणजे 44 जागतिक वारसा स्थळं आहेत. इंडिया हॅज
36, 28 कल्चरल, 7 नॅचरल अँड 1 मिक्स्ड वर्ल्ड हेरिटेज साईट. भारतामध्ये 36 जागतिक वारसा स्थळं आहेत, त्यापैकी 28 हे सांस्कृतिक, 7 नैसर्गिक आणि 1 मिश्र आहे. मिश्रमध्ये काय तर नॅचरल आणि कल्चरल. ओके. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी हॅज डिवायडेड द वर्ल्ड कंट्रीज इंटू 5 geographic zones which includes Africa, Arab state, Asia Pacific including Australia and Oceania, Europe and North America and Latin America and the Caribbean. आता ही जी की वर्ल्ड हेरिटेज साईट आहे त्यांनी काय केलंय तर जागतिक वारसा समितीने काय केलं तर जगातील देशांची 5 भौगोलिक प्रदेशामध्ये विभागणी केलेली आहे. नंबर 1 आफ्रिका, नंबर 2 अरब स्टेट्स, अरब राष्ट्र, आशिया पॅसिफिक, ऑस्ट्रेलिया आणि ओशियानिया याचा त्या समावेश होतो. युरोप अँड नॉर्थ अमेरिका, युरोप व उत्तर अमेरिका आणि लॅटिन अमेरिका व कॅरिबियनचा त्यामध्ये समावेश केला जातो. वर्ल्ड हेरिटेज साइट्स इन डेंजर. आता जे काही वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत ते काय तर धोक्यात आलेली आहेत. वर्ल्ड हेरिटेज साइट्स इन डेंजर, धोक्यात असलेली जागतिक वारसा स्थळे. Like many natural and historic cultural sites around the world, many world heritage sites are in danger of being destroyed or lost due to war, poaching and natural disasters like earthquakes, uncontrolled urbanization, heavy tourist traffic and environmental factors like an air pollution and acid rain. आता इथे सांगता येईल की जगभरातील जी कित्येक नैसर्गिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक, ओके, नॅचरल, हिस्टॉरिक आणि कल्चरल साईट जे असतील त्यांना काय झालंय तर आता धोका निर्माण झाला आहे. या स्थानांना काय झालंय तर धोका निर्माण झालेला आहे. कशामुळे? आणि हे डिस्ट्रॉय होत आहे किंवा मग हे मोडले जात आहे. कशामुळे? तर याच्यामुळे कारण आहेत बिईंग डिस्ट्रॉयड ऑर लॉस ड्यू टू वॉर, युद्ध असतील. पोचिंग मीन्स अतिक्रमण, नॅचरल डिझास्टर म्हणजे नैसर्गिक आपत्ती ज्याला आपण म्हणतो, लाईक अर्थक्वेक, भूकंप, अनकंट्रोल सिव्हिलायझेशन म्हणजेच ते आपण म्हणतो अफाट शहरीकरण. त्याचबरोबर हेवी टुरिस्ट ट्रॅफिक जे पर्यटकांचे प्रचंड लोंढे. त्याचबरोबर एअर पोल्युशन म्हणजेच हवेचं प्रदूषण त्यामध्ये येईल. अँड ॲसिड रेन आणि आम्लवर्षा यासारखे जे घटक आहेत त्यामुळे या ज्या काही साईट्स असतील त्या नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. World heritage sites that are in danger are inscribed on a separate list of World Heritage Sites in danger, which allow the World Heritage Committee to allocate resources from the World Heritage Fund to that site. अशा संकटात असलेली जी काही जागतिक वारसा स्थळं आहे म्हणजे त्यांची एक धोक्यात असलेली जागतिक वारसा स्थळे म्हणून स्वतंत्र यादीमध्ये त्यांची नोंद केली जाते आणि जागतिक वारसा समिती त्यांच्या निधीतून अशा स्थळांना काय करतात तर विशेष संवर्धन ते पुरवतात. चांगल्या प्रकारचे रिसोर्सेस ते पुरवतात जेणेकरून त्यांना काय केलं जाईल तर संवर्धन त्यांचं केलं जाईल. इन ॲडिशन डिफरंट प्लॅन्स आर पुट इन टू प्लेस टू प्रोटेक्ट अँड ऑर रिस्टोर द साईट. त्याशिवाय या स्थळांचं संरक्षण आणि जीर्णोद्धार करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या जातात. रिस्टोर करणं म्हणजे त्याला पुन्हा रिस्टोर करणं, पुन्हा जीर्णोद्धार करणं आपण त्याला म्हणतो. इफ however a site loses the characteristics which allow for it to be originally included on the World Heritage List, तरी देखील एखादं स्थळ जर ज्या लक्षणीय कारणामुळे मूलतः जागतिक वारसा यादीतून समाविष्ट होते, जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झाले होते, ती वैशिष्ट्य नष्ट झाली असल्यास जागतिक वारसा समिती ते नाव यादीतून वगळू शकते. मे बी द वर्ल्ड हेरिटेज कमिटी कॅन चूज टू डिलीट द साईट फ्रॉम द लिस्ट. जर त्या सगळ्या वैशिष्ट्य जर नष्ट झाली तर याचा काय केला जाऊ शकतो तर जागतिक वारसा समितीतून त्याचं नाव हे कमी सुद्धा केल्या जाऊ शकतं. टू लर्न मोर अबाउट वर्ल्ड हेरिटेज साइट्स विजिट द वर्ल्ड हेरिटेज सेंटर्स वेबसाईट ॲट whcunesco.org. जागतिक वारसा स्थळांविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी जागतिक वारसा समितीची जी काही केंद्राची जी काही वेबसाईट आहे त्याला तुम्ही भेट द्या. तर ती वेबसाईट आहे whc.unesco.org. या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. अतिशय जास्त माहिती तुम्ही त्याबद्दल घेऊ शकता. तर खूप महत्त्वाचं आहे जागतिक वारसा स्थळ जपणं, कारण हा आपला इतिहास आहे आणि आपण तो जपला पाहिजेत. आय होप तुम्हाला हा लेसन समजलेला आहे.
चला तर भेटूया आता पुढच्या लेसनमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड थँक्यू.